सद्याक पावसान नेट धरला, ताका लागून हरवळेचो धबधबो पुराय क्षमतेन व्हांवपाक लागला। हो मन भुलवणो देखावो पळोवपाक पर्यटकूय ह्या धबधब्याकडेन आकर्षित जाता। सद्याक हो धबधबो पळोवपाक भायले पर्यटक तशेंच गोंयचे लोक ह्या सुवातेर गर्दी करता। सरकारान ह्या सुवातेर आनी मातशी बरी साधन सुविधा करीत तर हे उपेगी थारतले म्हण पर्यटक सांगतात। RDX गोवा ब्युरो रिपोर्ट। माझं नाव राहुल घाटो, मी पुण्यावरून आलोय आणि इथे धबधब्याला आम्हाला ॲक्च्युली नेटवरून कळालं आहे की छान खूप मोठा धबधबा आहे, त्याच्यामुळे मग आम्ही प्लॅन केला यायचा। आणि स्पेशली आता पाऊस सुरू झाला त्याच्यामुळे इथे जे निसर्ग सौंदर्य आहे ते अजून खूप छान आहे। तर म्हणजे सगळ्यांनी इथे ॲक्च्युली एकदा तरी यायला पाहिजे आणि स्पेशली पावसाळ्यात सुरुवातीला तर खूपच छान। आणि म्हणजे आम्ही ठरवलंच होतं की इथे यायचं आहे, आता कालच आलो आहे। फर्स्ट पॉईंट आमचा हाच आहे आणि ते मंदिर पण आहे, मंदिर पण छान आहे आणि चहा वगैरेची व्यवस्था पण छान आहे, त्याच्यामुळे ते खूप छान वाटलं। अजून काही इकडे व्यवस्था व्हायला पाहिजे तुम्हाला वाटतं? तसं जे बेसिक व्यवस्था पाहिजे ते तर आहे तिथे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही। आणि सगळ्यात मेन आहे इथे की पार्किंग अवेलेबल आहे, म्हणजे पार्किंगसाठी तुम्हाला फिरायला नाही लागणार, ऑन द स्पॉट पार्किंगला केलं तुम्हाला मंदिर आणि धबधबा आहे, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही, तर तशी काही कंप्लेंट नाही। याआधी पण गोवा झाला? हो हो, बरेचदा। कसं वाटतं गोवा? गोव्याबद्दल काय सांगू? खूप छान, रस्ते खूप चांगले आहेत, नंतर म्हणजे इझी आहे, असं कॉम्प्लिकेटेड नाही आहे। तुम्हाला जर माहीत असेल किंवा हॉटेलमध्ये कोणाला विचारलं तर तुम्ही जाऊ शकता नेव्हिगेशन थ्रू, तर काही प्रॉब्लेम नाही। आता आम्ही नेहमी कारनेच ट्रॅव्हल करतो, आम्ही असंच फिरतो, म्हणजे पॉईंट शोधून नेव्हिगेशन लावून निघायचं। गोपी पालकर, हांव म्हापसा रावता। आमी जाले 4-5 वर्सां हांगा येता। पावसान खरेंच खूब बरी प्लेस ही आनी हांव मागता सगळ्या लोकां कडेन तुमी येवन विजीट करचें हांगा। आनी गोवा गव्हर्मेंटान मातशें लक्ष घालपाचें, थोडे हांगा टॉयलेटी मातशें प्रॉब्लम जाता, येता थंय कोण हांगा भायर टॉयलेट करतात, सो मातशें गव्हर्मेंटान टॉयलेटीचें पळोवपाचें आनी मातशें आनीक बरें डेवलपमेंट करीत जाल्यार आनीक खूब बरें जातलें आनी पब्लिकूय हांगा मागीर पावसान आनी बरें पळयतलें। पावसान जे गोंयान इंटरनॅट ट्युरिजम आहा पळय, हय, तेका वाव दिवंक जाय अशें दिसता तुमकां? हय दिवंक। थोडे ट्युरिस्ट जे येतात जे पळोवपाक कांय जाण मस्तेपण करतात, तांकां तुमी कितें सांगू? हय, ते मेन पळय, थोडे येतात हांगा पियेतात, मस्ती करतात, ते करूंक जायना। आनी म्हाज्या हिसपान दोन तर ट्रॅफीक सेल दोन कॉन्स्टेबल पीसी पसून दवरीत ना, वेल एंड गूड जातलें, आनीक बरें जातलें।